नमस्कार मंडळी, तुम्ही मागं बघत आहात हे आहे इकोमा स्टेशन आणि वातावरण कसं छान झालं ते बघू. त्या मागाचे ढग असे खाली आलेले आहेत. आत्ता बरोबर मंडळी 4 वाजलेले आहेत आणि हा तुम्ही वेगळा गेटअप बघत आहात. काही दिवाळी किंवा असं कुठलाही सण नाही आहे, पण एक विशेष गोष्ट आम्हाला कळलेली आहे. म्हणून पाऊस तरी असला तरीसुद्धा आम्ही खास भटकंती करायला निघालो. बघत आहात ती आहे केबल ट्रेन आणि या केबल ट्रेननं आत्ता आम्ही आलेलो आहोत. ते बघा, मला दिसतंय का? आणि मंडळी अशा प्रकारे होजोनजी स्टेशनला पोहोचलेलो आहे. आणि ॲक्च्युली आम्हाला असं कळलं आहे की नाराजवळ गणपतीचं मंदिर आहे, तर तेच आज भटकंती करायला आम्ही चाललो आहोत. पाऊस आहे आता, बरोबर तुम्ही बघताय पाऊस आलेला आहे. तरी म्हटलं की आलेलोच आहे नाराला, तर कुठेतरी काहीतरी करावं. आणि ही एक अफलातून गोष्ट आहे, कारण गणपती मंदिर आणि ते पण जपानमध्ये, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. पण आज बघूया प्रत्यक्षात की आपण कशा प्रकारचं मंदिर आहे ते. आणि गणपतीचं दर्शन करायचं म्हणून हा आम्ही अशा प्रकारे थोडासा गेटअप केलेला आहे. तो पण तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मंडळी, तुम्हाला जर माहीत नसेल तर पुन्हा एकदा मी सांगतो की जपानमधले देव आणि भारतामधले देव हे जवळजवळ सेम आहेत. म्हणजे फक्त इथली नावं देवांची वेगळी आहेत, पण ज्यासाठी ते पूजले जातात तेसुद्धा सेम आहे. आणि त्याच्यावरतीसुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आय बटनवरती लिंक करून तो व्हिडिओ बघा. मंडळी असं वाटतं की एका मंदिरात कुठेतरी आपण आलेलो आहे. तशाच प्रकारचे त्यांनी असे लाईट्स वगैरे छानपैकी आहेत, खूप छान वाटते. फक्त पाऊस नको होता, पण ठीक आहे, चालायचं. जो होता आहे वो अच्छे के लिए होता आहे. इथं आलो मी आणि तुम्हाला बघा काय काय दिसतं, तुम्हाला दाखवतो. ही तुम्ही मूर्ती बघत आहात समोर माझ्या, ती मूर्ती तुम्हाला ब्रह्मदेवासारखी वाटते का? मला तर थोडीशी ब्रह्मदेवासारखी वाटते. तुम्हाला काय वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मंडळी हे बघा, तिच्या हातात वीणा आहे, ही थोडीशी सरस्वतीसारखी वाटत आहे. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि जापनीजमध्ये वीणा या वाद्य आहे, त्याला देवा असं म्हणतात. त्याचबरोबर त्याचं शस्त्र बघा मला कशासारखं वाटते. गणपतीचा भाऊ कार्तिक आहे, त्याच्यासारखे शस्त्र वाटते. साधारण ही जी मूर्ती आहे ती साधारण द्वारपालसारखी वाटत आहे, ती बघू शकताय. नक्कीच तुम्हाला काय काय वाटते कमेंट करून सांगा.
तुम्ही बघू शकताय मागं सगळं हे असं मंदिर आहे आणि या सगळ्या जे तुम्हाला दिसतात मूर्त्या बिरत्या या सगळ्यांची एक स्टोरी आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला स्टोरी एक कळत नाही, पण मी आता जस्ट एका जॅपनीज माणसाला सुद्धा विचारलं आणि माझ्याकडे त्यांचं पॅम्पलेट पण आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट मला कळाली आणि ती इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं लक्ष देऊन नक्की ऐका. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे गणपतीचं जे मंदिर आहे त्या गणपतीला कांकी तेल असं म्हणतात. या तुम्ही पण कांकी तेन आणि आपला जो गणपती आहे या दोघांमधला एक महत्त्वाचा फरक म्हणजे कांकी तेन हा जपानचा पूर्वीचा देव हा वाईट कामासाठी म्हणून ओळखला जायचा. म्हणजे थोडक्यात तो लढाया म्हणा किंवा युद्ध वगैरे अशा प्रकारच्या वाईट गोष्टी करायचा, त्यामुळे त्याला वाईट देवता असं म्हणून पहिल्यांदा संबोधत होते. पण आता तुम्ही जर इकडे आला मला दाखवतो मी. हे आहेत तेंजिन सामा. ते सामा म्हणजेच इथं जपानमध्ये सामा म्हणजे देव देवतांना सामा असं संबोधतात. तर हे आहेत तेंजिन देवता. जसं आपल्या भारतामध्ये जसं कसं आपण म्हणतो ना ब्रह्मा विष्णू महेश हे आपल्या सगळ्यात एकदम वरचे देव आहेत किंवा ज्यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी असतात, तसंच जपानचे जे ज्यांच्या हातात गोष्टी आहेत त्यांनी या तेंजिन सामाला असं सांगितलं की ही तेंजिन सामाची माझी दृष्टी आहे ती मंडळी. ही जी तेंजिन सामा म्हणजे तेंजिन देवता आहे ही देवी आहे. जपानमधले जे वरिष्ठ देवता आहेत त्यांनी या तेंजिन देवताला असं सांगितलं की तू गणपतीकडे जा आणि गणपतीला असं सांग की मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण जर तू माझ्याशी लग्न केलंस तर सगळ्या तुला वाईट गोष्टी या सोडाव्या लागतील. त्याचप्रमाणे जसं ही देवता गणपतीकडे गेली म्हणजेच कांकी तेंकडे गेली आणि तिनं असं सांगितलं की गणपतीला की जर तू मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे आणि लग्न केल्यानंतर तुला सगळ्या गोष्टी सोडाव्या लागतील, त्याला जापनीजमध्ये यामेरू म्हणतात म्हणजे यामेन असं आहे. तर तेव्हा गणपती म्हटला हाई वाकारी मास्टा म्हणजेच गणपती म्हणजेच कांकी तेंग या गोष्टीला तयार झाला. आणि त्यामुळं तयार झाल्यामुळं जी कांकींची मूर्ती आहे तुम्हाला फोटोमध्ये पण दिसत असेल तर या कांकी देवताचं जे वरचं मुख आहे ते हत्तीचं आहे, म्हणजे जसं आपलं गणपतीचं आहे हत्तीचं तसंच. आणि जी खालची बॉडी आहे ती एक बॉडी म्हणजे एक जो पार्ट आहे तो ओतोकोनो हितो आणि एक आहे तो ओन्नानो हितो, म्हणजेच एक पुरुष आणि एक स्त्री या दोघांनी एकमेकांना मिठी मारलेली आहे. म्हणजेच मिठी म्हणजे ही देवता आहे आणि तो गणपती आहे आणि त्या दोघांनी जेव्हा ते मिठी मारतात त्याच्यानंतर तो सगळ्या वाईट गोष्टी सोडून देतो आणि म्हणून नंतर त्याला कांकी तेन असं म्हणून संबोधलं जातं. आणि याच कांकी तेनची पूजा करायला किंवा इथं नामस्मरण करायला इथं जापनीज लोक इथं येतात, फक्त इथं त्याची मूर्ती नाही आहे, हाच फरक आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर कांकी तेनचं जे वरचं मुख आहे ते हत्तीचं कसं आहे, तर हे जे बुक आहे ॲक्च्युली ह्याचे जे रूट्स आहेत ते इंडियामधनं आलेले आहेत, त्यामुळंच म्हणजे तुम्ही म्हणू शकता रूट्स म्हणजेच मुळं, त्यामुळं जी स्टोरी आहे ती गणपतीसारखीच आहे, त्यामुळं ह्याचं जे वरचं मुख आहे ते हत्तीचं आहे. अशा प्रकारची मंडळी ही स्टोरी आहे. खूप जणांना ही माहिती पण नसेल आणि कांकी तेन जेव्हा तुम्ही सर्च करता तेव्हा बऱ्याच वेळा गणपती आणि आपला जसा गणपती आहे तसंच मूर्ती येते, पण ती कांकी तेनची मूर्ती नाही आहे तो गणपती आहे. कांकी तेन म्हणजे एक शरीर हे पुरुषाचं आणि एक शरीर हे स्त्रीचं आणि ते दोघं एकमेकांना मिठी मारतात, अशा प्रकारची मूर्ती म्हणजे कांकी तेन. त्याचबरोबर तुम्ही जर बाजूला माझ्या बघत आहात तुम्हाला मगाची पण मी दाखवल्या आणि आता इथं पण तुम्ही बघत आहात गाई, सगळ्यात तुम्ही गाई बघत आहात. तर या गाईंची सुद्धा ही स्टोरी आहे. इथं तुम्ही जे हे पर्पल म्हणजे जे हे जे पर्पल म्हणजे काय म्हणतात जांभळा कलरमध्ये तुम्ही जे देवता बघत आहात आत इथं बंद आहे, पण ह्या देवतांचं मामुरी मोनो म्हणजे त्या देवताला कोणी काही संकट आलं तर ह्यांना वाचवायला गाई मदत करायच्या, त्यामुळं या गाईंचे सगळे फोटो म्हणा किंवा तुम्हाला बाहेर फोटो दिसले असतील किंवा हे अशी ह्यांना पुजतात इथं. त्याचबरोबर मंडळी क्योतोमध्ये कितानो केनमानगू असं नावाचं ठिकाण आहे, तिथं आजसुद्धा गाईंचं संवर्धन केलं जातं मंडळी. म्हणजे जरी जपानमध्ये गाईचं मांस खात असले तरीसुद्धा काही ठिकाणी गाईंना आपल्यासारखंच पुजलं जातं आहे. ही गोष्ट मला खूप ऐकायला खूप छान वाटली.
त्याचबरोबर हा जो देव तुम्ही बघत आहात मंडळी, ह्याचं नाव आहे फुदोम्योसान. जसं इंद्राकडे वज्र वगैरे आहे, तसंच ह्याच्याकडं तेवढ्याच वजनाची म्हणू शकता किंवा तेवढ्याच क्वालिटीची ह्यांच्याकडं शस्त्र ही आहेत. त्यामुळं ह्या देवताचं नाव आहे फुदोम्योसान. मंडळी, हे जे तुम्ही माझ्यासमोर बघत आहात ह्याला म्हणतात ट्रेजर बॅग. त्याला ट्रेजर बॅग तर आपण आज सांगतो. ॲक्च्युली ह्याच्यावरनं जर तुम्ही तुमचं वॉलेट जर तीनदा फिरवलं तर तुम्हाला पैसे मिळतात, असा इथल्या लोकांची श्रद्धा आहे. त्याला आपण पण करून बघूया. पण मी तुम्हाला मग असं सांगतोय म्हणजे कांकीतेन, गणपती या सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण तुमच्या मनात प्रश्न आला असता की कांकीतेनची मूर्ती कुठं दिसत नाही आहे, तर ती मूर्ती कुठं आहे असा तुम्हाला जसा प्रश्न पडलेला होता तसाच मलासुद्धा पडलेला होता. म्हणून मी विचारलं तर अजून एक धक्कादायक म्हणू शकत नाही, एक वेगळीच गोष्ट कळली. तर तिथे तुम्हाला जे हिरवं मंदिर दिसतंय का माझ्या बरोबर, माझा जो हात आहे ना त्याच्या बरोबर पाठीमागं एक हिरवं मंदिर आहे, तर तिथं कांकीतेनची मूर्ती आहे. पण ही जी मूर्ती आहे मंडळी, जसं मी मला सांगितलं की एक पुरुष आणि स्त्री दोघांनी मिठी मारलेली आहे, त्यामुळं हे एक हिमित्सू देवता आहे. हिमित्सू म्हणजेच काय की सिक्रेट देवता आहे. त्यामुळं हे जे मॉन्क आहेत ते डेली येतात मंडळी, सकाळी 8 वाजता आणि दुपारी 3 वाजता, आणि 30 लोक फक्त बघू. मंडळी, हे जे होजोनजी ठिकाण आहे इथं 4 महिन्याच्या 1 तारखेला एक फेस्टिवल असतो. ह्याच्यामध्ये या अशा प्रकारच्या यज्ञामध्ये ज्या काड्या वापरल्या जातात त्याला तुम्ही काठ्या म्हणू शकता किंवा ह्याला तुम्ही स्टिक्स म्हणू शकता. या महायज्ञामध्ये अशा प्रकारच्या 8,000 काठ्यांचं समर्पण केलं जातं. आणि आता एक सॅम्पल म्हणून इथं तुम्ही अशा प्रकारचे सॅम्पल हे लावू शकता तुमच्या भविष्यासाठी, चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी म्हणून. तर इथं तुम्ही बघू शकता हे जुप्पोन गोजुएन, म्हणजेच 10 काठ्या तुम्ही 50 येनला तुम्ही घेऊ शकता. आता मी टाकतोय इथं 50 येन, त्यानंतर तुम्हाला 10 काठे. तर मंडळी, पुन्हा आता या केबल ट्रेननं आम्ही इकोमाला आलेलो आहे. तर तुम्हाला आजचा होजोनजीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आजची जी इथली गणपती गणपतीसारखंच आहे, पण त्याची जी गोष्ट आहे ती खूप भन्नाट आहे. ती गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मंदिर आवडलं का, मंदिराचा परिसर म्हणा, कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या त्यासुद्धा मला नक्की मंडळी कमेंट करून सांगा. जोपर्यंत तुम्ही मला कमेंट करत नाही तोपर्यंत मला नाही कळणार की तुम्हाला त्या गोष्टी आवडत आहेत का नाही आवडत आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोचवा, जेणेकरून लोकांनासुद्धा माहिती होईल. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर अशाच जपानमधल्या भन्नाट गोष्टी बघण्यासाठी जपान भटकंतीला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मंडळी, या व्हिडिओला आपण 700 व्ह्यूजचं टार्गेट धरून चालूया, आणि मला खात्री आहे की तुम्ही हे टार्गेट कम्प्लीट करणार आहात. चला तर मग मंडळी, मी तुम्हाला भेटतो पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, एका अशाच नवीन ठिकाणी आणि एका वेगळ्या नवीन दिशासह. तोपर्यंत मस्त रहा, जपान भटकंती बघत रहा, छानपैकी एन्जॉय करत रहा, आणि सगळ्यात महत्त्वाचं करोना आहे अजूनसुद्धा, घरच्यांची आणि तुमचीसुद्धा काळजी घ्या. आणि आपलं नेहमीचं सायोनारा, बाय बाय.